वेलकम ऑल. माय नेम इज राज बर्गे. आय एम को-फाउंडर डिरेक्टर ऑफ राज कम्प्युटर एज्युकेशन. बेसिकली आज आपण काय करणार आहे, आपण एक छोटस ऍक्टिव्हिटी असं करणार आहे की आपल्याला पॅराग्राफ, त्याच्यानंतर स्टाईल्स आणि त्याच्यानंतर फाईन रिप्लेस ह्यात आणि इन्सर्ट मध्ये कव्हर पेज कसं टाकायचं, ब्लँक पेज कसं टाकायचं आणि पेज ब्रेक कसं क्रिएट करायचं, एक 4-5 गोष्टी बघणार आहे आपण. तर आपण पहिल्यांदा सुरुवात करूया की बाबा पॅराग्राफ कसं असतं. मी काय करतो, पहिल्यांदा इकडे मायक्रोसॉफ्ट वर्ड मध्ये जातो. बघा इथं वर्ड टाईप केलं आणि 2010 वरती क्लिक केलं. मी इथे एक पॅराग्राफ बनवायचा प्रयत्न नाही केला, मी नेटवरती गेलो आणि इथं इथं लॉरर इप्सम नावाची एक साईट आहे. स्पेलिंग लक्षात ठेवा, LOREMISIPSOM, इप्सम. मी या साईटला गेलो, इथं ना सॅम्पल पॅराग्राफ असतात, म्हणजे तुम्हाला खोटे खोटे प्रॅक्टिस करण्यासाठी पॅराग्राफ असतात. मी त्यातला एक पॅराग्राफ घेतला इथं आणि तो टाईप केल्यासारखा इथं कॉपी पेस्ट करून टाकला. त्याच्या खाली गेलो, त्याचा पुढचा पॅराग्राफ घेतला आणि हे पॅराग्राफ बऱ्याच वेळा असं बघितलं ना, तर हे असे थोडेसे वेगळ्या फॉन्टचे असतात. इथं आलो, ठीक आहे. मला जसं वाटलं इथे काही हेडिंग पाहिजे, मी हेडिंग पण घेऊ शकतो. इथं वर पहिल्याची हेडिंग आली, इथं दुसऱ्याची पाहिजे तर दुसऱ्याची हेडिंग आली. आता हे सॅम्पल डेटा असतो, त्यामुळे काय लिहिले असं काय वाचायचे जास्त फंदात पडू नका. पण हे 2 पॅराग्राफ मी बनवले. टाईप करायला बऱ्यापैकी वेळ लागला असता मला. आता मला पॅराग्राफ मध्ये काय सांगायचं की ही जी माझी पहिली गोष्ट आहे, नाही पहिल्या याला मी माझ्या इथं बघा, इथं आल्यानंतर ह्या स्टाईल मध्ये आलो नाही. इथं हे बघा, हे स्टाईल आहेत, बरोबर. तर इथं स्टाईल मध्ये आलो तर मी इथं हेडिंग 1 करतो, बरोबर. इथं मी आल्यानंतर काय करतो, हेडिंग 1 करतो, ठीक आहे. हेडिंग 1 करतो पहिल्यामध्ये आल्यानंतर. मग इथं परत खाली क्लिक केल्यानंतर मी इथं हेडिंग 2 करतो. इथं हेडिंग 2 केलेलं आहे, इथं बघा हेडिंग 2 केलेलं आहे. नाही, हेडिंग 1च ठेवतो. आता हे बघितलं तर तुम्ही बघा, हे दोन्ही पॅराग्राफ्स आहेत. या पॅराग्राफ मध्ये ही जी साईट आहे ही प्रॉपरली अलाइंड आहे आणि ही साईट आहे माझी अलाइन नाही. जर दोन्ही साईडचं अलाइन करायचं असेल तर मला हे हे बघा, इथं पहिलं माझ्याकडे हे लेफ्ट साईडला अलाइंड असतं, हे राईट सेंटरली अलाइंड आहे. बघा, सगळा डेटा सेंटरला आला. हे राईट साईडला अलाइंड आहे, बघा हे सगळं राईटला अलाइन झालं, इथं व्यवस्थित नाहीये. आणि हे जस्टिफाय, हे माझं सगळ्यात आवडतं आहे. इथं लेफ्ट साईडला अलाइन असतं आणि राईट साईडला पण एका लाईन मध्ये येतं. नंतर दुसरी महत्वाची गोष्ट, तुम्ही इकडे आल्यानंतर तुम्ही इथं जर क्लिक केला तर बाय डिफॉल्ट हे असं गर्दी करून असेल तर हे सिंगल लाईन स्पेसिंग असतं. तर मला हे कम्फर्टेबल वाटतं. दीड लाईनचं स्पेसिंग ते बऱ्यापैकी व्यवस्थित दिसतं पॅराग्राफ वगैरे लिहिताना. तर खाली मला जर सेम स्टाईल हवी असेल तर मी काय करू शकतो, मी परत त्याला सिलेक्ट केला, परत मी सांगितलं मला हे इथं हवं होतं, ह्याचं नाव जस्टिफिकेशन, Ctrl J त्याचा शॉर्टकट आहे आणि इथं दीड लाईन मी चूज केली. आता हे प्रोसेस केलं. हे 2 महत्वाच्या गोष्टी होत्या माझ्या. बरं, आता हे दोन्ही प्रोसेस झाल्यानंतर आपण काय प्रोसेस केलं, इकडे खाली आलो. बरं, इथं खाली आलो आपण, प्रोसेस केलं इकडे आल्यानंतर. फाईन. आता याच्यामध्ये मला दुसरी गोष्ट तुम्हाला सांगायची होती की मला इथं हे हे जे हेडिंग्स आहेत हे टाकलेत ना, तर ह्याच्या स्टाईल्स प्रमाणे काय फरक पडतो का? हो, पडतो थोडासा. तर मी इकडे आल्यानंतर मी काय केलं, याच्यामध्ये परत एक छोटासा पॅराग्राफ टाकला. समजा मी यातल्या एक 2 लाईन म्हणून एक स्पेशल पॅराग्राफ म्हणून ट्रीट केले असेल, त्यांना मी इथं क्लिक केलं याला आणि सांगितलं की हे माझं एक वेगळं पॅराग्राफ आहे, एम्बॉसमेंट आहे. आणि खाली परत एक सॅम्पलला कॉपी पेस्ट केलं, कॉपी करायला Ctrl+C Ctrl+V अशी कमांड आहे. परत स्टाईल मध्ये आलो इथं आणि स्टाईल मध्ये आल्यानंतर मी इथं इथं सब टायटल म्हणून इथं क्लिक केलं. आता हे प्रोसेस केलंय सगळा डेटा, हा इथं आल्यानंतर सगळा डेटा इथं प्रोसेस केला. बरं, आता मला असं वाटलं ह्याच्यामध्ये काहीतरी वेगळे वेगळे रिथम्स कसे ते चेक करून बघावेत. तुम्ही इथं चेंज स्टाईल मध्ये आला नाही इकडे आणि तुम्ही इथं जर पहिलं स्टाईल सेटिंग मध्ये आलं तर इथं बघा, ही पहिली स्टाईल ब्लॅक कलरची, ही दुसरी येते, बरोबर. तिसरी काय एलजेंट म्हणून आहे, फॅन्सी म्हणून आहे, बरोबर. आणि तुम्ही हे जर बारकाईने बघितलं नाही तुम्हाला दिसायला चांगलं वाटतं. एलजेंट म्हणून आलं, फॅन्सी म्हणून आलं, फॉर्मल आलं, स्क्रिप्ट आलं, मॅन्युअल मोड आलं, प्रिंटिंग पेपरमध्ये कसं आलं ते, प्रॉस्पेक्टिव्ह आलं, सिम्पल आलं, ट्रस्ट आलं, ट्रेडिशनल आलं, विंडोज जे जुनं विंडोज होतं 2003 तसं आलं आणि 10 सारखं आलं. हे आपलं जे आपण यूज करत होतो. म्हणजे ह्या रेडीमेड स्टाईल जे त्या तुमच्या सेटिंग प्रमाणे बदलतात. मी थोडंसं बारीक करतो म्हणजे तुम्हाला थोडंसं अजून व्यवस्थित क्लिअर दिसेल की अख्ख्या पेजवरती एक्झॅक्टली. इथे अजून एक गोष्ट करता आलं, समजा मला काही हेडिंग टाकायचं असेल, सांगितलं असतं राज कम्प्युटर्स एज्युकेशन, एक मला मोठं हेडिंग टाकायचं असेल तर मी त्याला टायटल म्हणतो, सिलेक्ट करतो, इथे टायटल म्हणून असं येतं, बरोबर आहे. तर तुम्हाला तर परत हे स्टाईलमध्ये गेल्यानंतर बघा परत चेंज होतोय
स्टाईल दिसतं. मी हे फॅन्सी घेतो. हे फॅन्सी मध्ये थोडं कलरफुल येतं. मला हा कलर नाही आवडला रेडिश, म्हणून मी काय केलं, परत तिथंच गेलो. खाली इथं ऑप्शन दिसते कलर्सला, कलरसाठी ऑप्शन दिसतं. आणि मी आता इथं ग्रे कलरचा टोन, रेड कलरचा टोन, ग्रीन कलरचा टोन, असे वेगवेगळे टोन्स मी घेऊ शकतो. हा बघा, ब्ल्यू टोन मध्ये चांगला वाटतो. एलिमेंट म्हणून आहे, एलिमेंटल असं आहे. मी इथे आलेलो आहे. मला असं वाटतं हे सगळं लिहून झालेलं आहे. मला अजून एक पान हवंय. तुम्ही काय करतो, इन्सर्ट मध्ये जातो आणि तिकडे सांगतो मला एक ब्लँक पेज हवंय. मी ब्लँक पेज म्हटलं की जिथं माझा कर्सर आहे ना, अरे नाही, इथं ब्रेक, काय ब्लँक पेज होतं, अरे मग जिथं माझा कर्सर आहे तिकडे त्यांनी ब्लँक पेज टाकायचा प्रयत्न केला. बरोबर आहे, पण ते तिथे कर्सर असल्यानंतर ते नीट नाही आलं. मग मी परत खाली आलो. मी कर्सरचा दुसरे वरती ठेवला, खाली ठेवला शेवटच्या इथे शब्दानंतर. शक्यतो इथं खाली आलो, डबल क्लिक केलं, खाली आलो. होम मध्ये होतो, इन्सर्ट मध्ये आलो. इन्सर्ट मध्ये सांगितलं मला एक ब्लँक पेज पाहिजे, तर मला ह्याच्यानंतर एक कोरं पेज येतं बघा, इकडे एक एक्स्ट्रा कोरं पेज आला. मला असं वाटलं की हा भाग दुसऱ्या पानावरती जावा, तर मी काय करतो, तिथे येतो, खाली एंटर दाबतो, स्पेस क्रिएट करतो आणि परत इन्सर्ट मध्ये जाऊन सांगतो इन्सर्ट पेज ब्रेक. पेज ब्रेक म्हणजे की तिथून पुढे तो भाग दुसऱ्या पानावर जातो. म्हणजे माझा पान नंबर 1 आहे, पान नंबर 2 आहे, खाली आल्यानंतर इथं पान नंबर 3 जे ब्लँक आहे, कोर आहे. मला असं वाटलं की ह्याच्यामध्ये एक मला छानसं पहिलं स्टार्टिंग पेज असं, ते त्याला कव्हर पेज असं म्हणतात. आपण परत जो होम मध्ये असेल तर इन्सर्ट मध्ये जायचं. इन्सर्ट मध्ये इकडे बघा, इकडे ऑप्शन आहे आपल्याला कव्हर पेजला. तुम्ही इथं ऑप्शन चूज करू शकता. मी इथं क्लिक केलं, इकडे वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. तर मला आपलं हे थोडंसं असं सिम्पल सूर्यफुलाचं आवडतं. मी त्याला क्लिक करतो, ते माझं स्टार्टिंगचं पेज येतं. मी इथं क्लिक केलं, मला इथं फायनान्शियल इयर तो चूज करून देतो. बरोबर आहे, इथं मला इमेज आहे एक, मला काही डॉक्युमेंट बद्दल माहिती लिहायची, इथं लिहिता येते मला. बरोबर आहे, माझ्या कंपनीचं नाव इथं सांगितलं होतं, टाईप युअर कंपनी नेम सांगतो. मी सांगतो राज कम्प्युटर्स एज्युकेशन. बरोबर, खाली आलो, कंपनीचा ऍड्रेस टाईप केला. मी सांगितलं पवना नगर, चिंचवड गाव, पुणे 411033. फोन नंबर टाकतो माझा मी, 9822082320. मुलींनी त्यांचे नंबर्स टाकू नका, हा फॅक्सचा नंबर आहे. 02027352529. आणि असा डेटा मी टाकून दिलेला आहे. आणि हे बघा, तुम्ही जर प्रॉपरली ऑब्झर्व केलं तर माझं हे पहिलं पेज आहे. आणि त्याच्या पुढे ते सरकतं, चेंज होतं. बरं, मग जसं आपण बोललो तेव्हा आपण 3 गोष्टी बघितल्या. मला जर याच्यामध्ये काही शोधायचं असेल, काही डेटा शोधायचा असेल तर शोधता येतो. तर मी इकडे कसं करतो, होम मध्ये येतो, इथं कोपऱ्यात ऑप्शन आहे बघा, इथं फाइंड म्हणून. मी या फाइंडला क्लिक केलं, तो म्हणतो फाइंड काय शोधायचं. मी तर राज नावाचा शब्द लिहितो. जिकडे कुठे त्याला त्या डॉक्युमेंटमध्ये राज शब्द सापडतो तो तिथं मला स्पॉट दाखवतो. आणि मी क्लिक केलं की त्या पेजेसला जम्प करतो. इथं बघा, परत राज आलं, परत राज आलं, तर परत राज आलं, परत इथं राज आलं. तर तो प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला इकडे तो घेऊन जातो. बरोबर आहे. तर हे मी जस्ट फॉर्मॅट क्रिएट केलेलं आहे. क्लिअर. तर मला असं वाटतं की तुम्ही हे प्रोसेस करू शकता, बनवू शकता व्यवस्थित. ठीक आहे. मग मी आता हे सेव्ह करतो.